नमस्कार, टेक मराठी रघु यूट्यूब चैनल मध्ये आपलं स्वागत आहे। शेतकऱ्यांच्या बातम्या, पीक विमा, अनुदान, अतिवृष्टी या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला पाहूया पहिले अपडेट। हवामान विभागाचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, अमरावती, वर्धा, नागपूर, गडचिरोली, नागपूर, गोंदिया, भंडारा या जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे। पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। केंद्रीय कृषी मंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी कृषी भवन नवी दिल्ली येथे आज मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत कृषी संस्थांसाठी मॉडेल कायदा या विषयावर चर्चा केली। पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। अलीकडच्या काळात भारतातील अनेक राज्यांमध्ये लंपी नावाच्या आजारामुळे पशुधनाचे नुकसान झाले आहे। त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारसह विविध राज्य सरकार प्रयत्न करत आहे। आमच्या शास्त्रज्ञांनी लंपी त्वचा रोगासाठी स्वदेशी लस तयार केलेली आहे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे। तसंच त्यांनी म्हटलं की एकही जनावर यापासून दगावणार नाही याची काळजी घेतली जाईल। पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। औरंगाबाद जिल्हा सहकारी बँकेच्या पैठण येथील नूतन शाखेचे नूतनीकरण उद्घाटन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या हस्ते संपन्न झाला। यावेळी जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्य योजनेची माहिती मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेली आहे। पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। पीएम किसान योजनेबद्दल ही अपडेट आहे। प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी केलेल्या अर्जाच्या स्थितीबद्दल आणि माहितीसाठी तुम्ही टोल फ्री क्रमांक 1552 वर संपर्क साधू शकता। ई KYC ची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर नाव लाभार्थी यादीत आहे की नाही, संबंधित खात्यात पैसे येणार का नाहीत या क्रमांकावर कॉल करून शेतकरी सर्व माहिती मिळवू शकतात। पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। ही अपडेट आहे पीक विमा संदर्भातील। फळपीक विमा हा मंजूर झालेला आहे, तर गारपिटामुळे फळपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं। तर पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना आंबिया बहार गारपीट सन 2021-22 राज्य हिश्याची रक्कम 9.35 कोटी इतका निधी विमा कंपनीस अदा करण्याबाबतचा हा एक महत्त्वाचा GR आलेला आहे। ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। देशपातळीवर लंपी या जनावरांना होणाऱ्या आजाराचा मोठ्या प्रमाणावर फैलाव होत आहे। पंजाब, हरियाणा, राजस्थानसह महाराष्ट्रातही या आजाराचा प्रादुर्भाव झाला आहे। या गंभीर विषयाकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी विधानसभेचे विरोधी पक्षनेते माननीय अजित पवार यांनी आज पत्रकार परिषद घेतली। पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। मंत्रिमंडळामध्ये काही निर्णय झालेला आहे। लंपी चर्मरोगामुळे पशूचा मृत्यू झाल्यास पशुपालकांना भरपाई देण्याचा निर्णय झाला आहे। जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून प्रत्येकी जिल्ह्यासाठी 1 कोटी रुपयाची तरतूद करण्याचे निर्देश दिलेले आहेत। पशुसंवर्धन विभागातील रिक्त पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्याची सुद्धा मान्यता दिलेली आहे। ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। अतिवृष्टीग्रस्तांना नुकसान भरपाई द्या, खासदार संजय जाधव व शिष्टमंडळाकडे साकडे। आज परभणी अतिवृष्टी व पुरामुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना ताबडतोब सानुग्रह अनुदान म्हणजे आर्थिक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जिल्हाधिकारी यांना केलेली आहे। पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। लंपी चर्मरोगाचा आजार हा महाराष्ट्रभर झालेला आहे। तर लंपी चर्मरोग नियंत्रण आणण्यासाठी राज्यात पशुसंवर्धन विभागासह इतर यंत्रणा सज्ज करण्यात आल्या आहेत। प्रत्येक जिल्ह्यात औषधाचा साठा, पुरेसा साठा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे। पशुधन पालक शेतकऱ्यांनी घाबरून न जाता पशुधनाची काळजी घ्यावी असे आवाहन पशुसंवर्धन आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी म्हटलेलं आहे। पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। केंद्र सरकारने तुकडा तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली, तसेच बिगर बासमती तांदळाच्या निर्यातीवर 20% कर सवलत लावला आहे। त्यामुळे तांदूळ निर्यातीला चापसुद्धा बसणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे। पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। ऊस पिकातील आंतरमशागतीसाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने ट्रॅक्टर चलित फुले ऊस
अंतर मशागत यंत्र विकसित केले आहे। या यंत्रामुळे मजुरीवर होणाऱ्या खर्चाची बचत होणार आहे। पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे। मंत्रिमंडळामध्ये काही निर्णय झालेले आहे। नैसर्गिक आपत्ती बाधित गावांच्या पुनर्वसनासाठी सर्व समावेश धोरण, अतिवृष्टी पूर इत्यादी नैसर्गिक आपत्ती बाधित गावांच्या पुनर्वसनासाठी सर्व समावेशक धोरण निश्चित, बाधित गाव वाडी तांड्याचे नवीन ठिकाण स्थलांतर यांना नागरी सुविधा देण्याचा निर्णय हा झालेला आहे। तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राइब व शेअर करा।